Hello everyone. Good morning to all. I am Professor Rashmi Hirlekar and welcome back to the session Financial Accounting 1. In this lecture, we are going to learn about voucher, ledger, posting, folio, casting, debtors and creditors, assets, liabilities, contingent liabilities and goodwill. Here we are discussing about some of the basic terminology in accounting. The first one is voucher. Voucher is an important document which is an evidence of payment. It supports payment of expenses. लक्षात घ्या हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे जो पेमेंट केल्याचा पुरावा म्हणून वापरलं जातं. अकाउंटिंग मध्ये कोणतीही एंट्री रेकॉर्ड करत असताना त्याचा पुरावा असणं आवश्यक आहे. तुम्ही एखादा खर्च केला असेल किंवा एखादा माल खरेदी केला असेल पण त्याचं बिल नसेल तर ते ट्रान्झॅक्शन व्हॅलिड धरलं जात नाही. जे काही तुम्ही रेकॉर्ड केलेलं आहे त्या प्रत्येकाला पुरावा असणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं व्हाउचर इज अ सोर्स ऑफ डॉक्युमेंट विच प्रोव्हाइड्स एव्हिडन्स टू एंट्री. Ledger. Ledger is a bound book in which all accounts are maintained. It is recorded from journal and subsidiary books only. There is no direct recording in ledger. लक्षात घ्या लेजर हे एक बाउंड बुक आहे ज्या ठिकाणी सर्व अकाउंट्स मेंटेन केली जातात. सर्व अकाउंटिंगचं रेकॉर्ड असतं. इट इज रेकॉर्डेड फ्रॉम जर्नल अँड सबसिडायरी बुक ओनली. म्हणजे जर्नल किंवा सबसिडायरी बुक मध्ये पहिल्यांदा एंट्र्या रेकॉर्ड केल्या जातात आणि त्याच्यानंतरचं रेकॉर्डिंग हे लेजर मध्ये होतं. देअर इज नो डायरेक्ट रेकॉर्डिंग इन लेजर. लेजर मध्ये डायरेक्ट रेकॉर्डिंग केलं जात नाही आणि म्हणून लेजर इज सेकंडरी बुक्स ऑफ अकाउंट. Yesterday we have studied the concept books of original entry. It means books of prime entry where transactions are recorded first. But ledger is a book of secondary entry. It provides summarized record of various accounts at one place. वेगवेगळ्या अकाउंट्सचं समराइज रेकॉर्ड म्हणजे एकत्रित केलेलं रेकॉर्ड तुम्हाला लेजर मध्ये पाहायला मिळतं. अँड अकाउंट इन लेजर इज कॉल्ड लेजर अकाउंट. जे अकाउंट आपण लेजर मध्ये रेकॉर्ड करतो त्याला लेजर अकाउंट असं म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ कॅश अकाउंट आहे तर कॅशचं लेजर अकाउंट किंवा बिल्डिंगचं लेजर अकाउंट. नेक्स्ट कन्सेप्ट फोलिओ. फोलिओ मीन्स पेज नंबर of the books of original entry or books of ledger. फोलिओ म्हणजे पेज नंबर. मग हा पेज नंबर ओरिजिनल एंट्रीचा बुक ऑफ ओरिजिनल एंट्रीचा असू शकतो किंवा लेजर बुकचा सुद्धा असू शकतो. बाय रायटिंग फोलिओ दॅट इज पेज नंबर वन कॅन इझिली फाइंड आउट on what page original entry is made and on what page the entry is made in the main book. लक्षात घ्या जर्नल मध्ये किंवा सबसिडायरी बुक मध्ये ज्या वेळेला एंट्री रेकॉर्ड केली जाते आणि त्याचं पोस्टिंग म्हणजे तिथली एंट्री नंतर लेजर मध्ये रेकॉर्ड केली जाते. लेजर मध्ये रेकॉर्ड करत असताना तिथे जर्नल फोलिओ म्हणून जर्नल मधला पेज नंबर लिहिलेला असतं. कारण लेजर बुक मध्ये ती एंट्री जर्नल मधल्या कुठच्या पानावरून आली हे कळण्यासाठी म्हणून तिथे जर्नल फोलिओ लिहिला जातो आणि जर्नल मध्ये किंवा सबसिडायरी बुक मध्ये लेजर फोलिओ लिहिला जातो. म्हणजे ह्या एंट्रीचं रेकॉर्डिंग लेजर मध्ये कोणत्या पानावर मिळेल हे कळण्यासाठी कॉन्ट्रास्ट असं पेज नंबर लिहिला जातो आणि म्हणून फोलिओ हा पेज नंबर आहे आणि हा पेज नंबर बुक ऑफ ओरिजिनल एंट्रीचा असेल किंवा लेजर बुकचा असू शकतो. Posting, an act of recording transaction in ledger on the basis of entry made in original book is called posting. लक्षात घ्या ज्या एंट्री बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री मध्ये रेकॉर्ड केलेल्या असतात आणि त्यांच्या आधारे लेजर मध्ये पुन्हा रेकॉर्ड केल्या जातात त्याला पोस्टिंग असं म्हणतात. आपण लेजर पोस्टिंग म्हणतो. द एंट्रीज मेड इन जर्नल बुक अँड सबसिडायरी बुक आर ट्रान्सफर टू लेजर अकाउंट. जर्नल आणि सबसिडायरी बुक मध्ये ज्या एंट्र्या केलेल्या असतात त्या आपण लेजर अकाउंटला ट्रान्सफर करतो. नेक्स्ट वन कास्टिंग. कास्टिंग मीन्स टोटलिंग ऑफ बुक्स ऑफ अकाउंट.
Casting has to be done of the ledger accounts and also of journal account. कास्टिंग याचा अर्थ टोटल करणं, बुक्स ऑफ अकाउंट्सची टोटल करणं. हे जे कास्टिंग आहे ते आपण लेजर अकाउंट्सची टोटल करतो, तसेच जर्नल अकाउंटची सुद्धा टोटल करतो. कारण जर्नलमध्ये ज्या एंट्री लिहिल्या जातात, तुम्ही 11वीत शिकलेले असाल तर जर्नलमध्ये रेकॉर्डिंग केल्यानंतर डेबिट आणि क्रेडिट टॅली झालं पाहिजे, म्हणजे आपलं एंट्र्या आपण बरोबर पोस्टिंग म्हणजे बरोबर लिहिल्यात असं आपण समजतो. तर कास्टिंग याचा अर्थच मुळात टोटलिंग ऑफ बुक्स ऑफ अकाउंट. द नेक्स्ट कन्सेप्ट इज डेटर. Debtor is a person who owes something. He is a person who has to pay to the other person. लक्षात घ्या, डेटर इज अ पर्सन हु ओज समथिंग. डेटर हा असा व्यक्ती आहे जो कोणाला तरी देणं लागतो. ही इज अ पर्सन हु हॅज टू पे टू द अदर पर्सन. म्हणजे डेटर हा असा व्यक्ती आहे ज्याने इतर व्यक्तींना पैसे देणे लागतो, त्याला डेटर असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, A bought goods from B for ₹700. In this case, A will be called a debtor as he owes 700 to B. बघा, काय उदाहरण सांगितलं? A bought goods from B. A ने B कडून माल खरेदी केला 700 रुपयाचा. A ने माल खरेदी केलाय B कडून. इन दिस केस A विल बी कॉल्ड डेटर. कारण A ने माल खरेदी केला, पण माल खरेदी केल्यानंतर त्या बदल्यात त्याने पैसे दिलेले नाहीत. त्याने पैसे तो महिन्याभराने देतो किंवा 2 महिन्यांनी देतो असं सांगितलं. तर A इज अ पर्सन हु ओज समथिंग, हु ओज 700 रुपीज आणि ही हॅज टू पे 700 रुपीज टू B. 700 रुपये तो B ला देणं लागतो आणि म्हणून हिअर A इज अ डेटर. DR is an abbreviation of word debtor. कारण आपण डेटर जे लिहितो त्याचा DR हा abbreviation आपण बऱ्याच ठिकाणी वापरतो. The next concept is creditor. Creditor is a person to whom we owe something. म्हणजे क्रेडिटर ही अशी व्यक्ती आहे टू whom, ज्याला आपण काही देणं लागतो. म्हणजे ज्याला आपण देणे लागतो तो माणूस आपला क्रेडिटर. ही इज अ पर्सन टू whom we have to pay something. म्हणजे क्रेडिटर ही अशी व्यक्ती आहे ज्याला आपण काहीतरी देणे लागतो. फॉर एक्झाम्पल, इफ वी बाय गुड्स ऑफ ₹1000 फ्रॉम मिस्टर ए. ए कडून आपण 1000 रुपयाचा माल खरेदी केला आणि त्याला कॅश नाही दिली, तर ए ला आपण 1000 रुपये देणे लागतो आणि म्हणून ए इज अवर क्रेडिटर. ए हा आपला क्रेडिटर आहे. A will be called creditor because we have to pay 1000 rupees to Mr. A. CR is an abbreviation of word creditor. Liabilities. Debt owned by a person are called liabilities. बघा, डेप्ट ओन बाय अ पर्सन म्हणजे एखादी व्यक्ती कोणाचं तरी देणं लागतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीची सगळी देणी यालाच लायबिलिटी असं म्हणतात. लायबिलिटीज रिप्रेझेंट टोटल अमाऊंट पेएबल टू द क्रेडिटर. लायबिलिटी क्रेडिटरला आपण किती टोटल देणे आहोत हे रिप्रेझेंट करते किंवा याच्यावरून आपली लायबिलिटी आपल्याला कळते. द टोटल अमाऊंट पेएबल टू क्रेडिटर विल बी लायबिलिटीज. टॅक्सेस पेएबल टू गव्हर्नमेंट आर ऑल्सो लायबिलिटीज. म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण टोटल अमाऊंट किती पेएबल आहोत ती सुद्धा लायबिलिटी आहे. टॅक्सेस पेएबल, सरकारला टॅक्स द्यायचे ती सुद्धा आपली लायबिलिटी आहे. सिमिलरली एक्सपेन्सेस अनपेड आर ऑल्सो लायबिलिटीज. जे खर्च आपण केलेले आहेत आणि ज्याचे पैसे आपण दिले नाहीत या सुद्धा लायबिलिटीज आहेत. द अनदर कन्सेप्ट रिलेटेड टू liability is a contingent liability. These are the liabilities which are contingent upon certain event in future. Contingent liability म्हणजे काय? तर ह्या liabilities which are contingent upon certain event in future म्हणजे भविष्यात काहीतरी घडेल त्याच्याशी रिलेटेड या liabilities असतात. These are liabilities which are likely to be arise in future on happening of certain event. एखादी घटना घडणं ह्याच्यावर ती लायबिलिटी अवलंबून असते. म्हणजे एखादी घटना घडली तर ती लायबिलिटी क्रिएट होते.
वेदर देअर विल बी लायबिलिटी ऑर नॉट डिपेंड्स ऑन फ्युचर. म्हणजे भविष्यात लायबिलिटी असेल की नाही हे भविष्यावर अवलंबून असतं. फॉर एक्झाम्पल, बिल्स अंडर डिस्काउंट. म्हणजे एखादं बिल आपण बिल घेतलं त्याच्यावर डिस्काउंट मिळालं, मग डिस्काउंट मिळेल की नाही हे देणाऱ्यावर अवलंबून असतं. क्लेम फॉर डॅमेज पेंडिंग इन कोर्ट. म्हणजे एखादी कोर्टमध्ये केस आहे आणि आपण कसला तरी क्लेम केलाय, ती केस त्या केसचा निकाल जर आपल्या बाजूने लागला तर आपल्याला तो क्लेम मिळणार असतो, किंवा नाहीतर आपल्याला दंड भरावा लागणार असतो. अनपेड कॉल ऑन इन्व्हेस्टमेंट इन शेअर्स, एरियर्स ऑफ प्रेफरन्स डिव्हिडंड ही सगळी कॉन्टिंजंट लायबिलिटीची उदाहरणं आहेत. कॅपिटल. कॅपिटल इज द टोटल अमाऊंट इन्व्हेस्टेड इन अ बिझनेस बाय प्रोप्रायटर. एखाद्या बिझनेसच्या मालकाने त्याने गुंतवलेली रक्कम, एकूण रक्कम म्हणजे कॅपिटल. कॅपिटल ऑफ अ बिझनेस इज द क्लेम ऑफ ओनर टू द बिझनेस प्रोफेशन. बघा, कॅपिटल ऑफ अ बिझनेस इज द क्लेम ऑफ ओनर. ओनरचा हा क्लेम आहे टू द बिझनेस प्रोफेशन. म्हणजे व्यवसायात जर मी पैसे गुंतवलेत, मी 5 लाख रुपये गुंतवलेत, तर व्यवसायाकडनं 5 लाख रुपये येणं हा माझा क्लेम आहे. इन अकाउंटिंग सेन्स, कॅपिटल इज द एक्सेस ऑफ ऍसेट्स ओव्हर लायबिलिटीज. अकाउंटिंग मध्ये कॅपिटल कशाला म्हणतात, तर एक्सेस ऑफ ऍसेट्स ओव्हर लायबिलिटीज. म्हणजे ऍसेट्स मायनस लायबिलिटीज इज इक्वल टू कॅपिटल. द इक्वेशन विल बी कॅपिटल इज इक्वल टू ऍसेट मायनस लायबिलिटीज. फॉर एक्झाम्पल, इफ द ऍसेट्स ऑफ बिझनेसमॅन amount to rupees 70,000 and his liabilities amount to rupees 20,000. म्हणजे एखाद्या व्यावसायिकाचे ऍसेट 70,000 आहेत आणि त्याची देणी म्हणजे लायबिलिटी 20,000 आहे. तर याचा अर्थ असा, हिज कॅपिटल विल बी 50,000. कारण ऍसेट्स मायनस लायबिलिटीज म्हणजे 70,000 वजा 20,000 इज इक्वल टू कॅपिटल, दॅट इज 50,000. The next term is asset. Asset means property of every description is called as an asset. The entire property of all kinds possessed by or owning to a person or organization is called as an asset. लक्षात घ्या की पूर्ण प्रॉपर्टी, सर्व प्रकारची एखाद्याच्या ताब्यात असणं, एखाद्याच्या मालकीची असणं, मग त्या व्यक्तीच्या किंवा ऑर्गनायझेशनच्या, त्याला ऍसेट असं म्हणतात. ऍसेट्स आर व्हॅल्युएबल रिसोर्सेस ओन बाय बिझनेस टू गेट सम ऑफ द बेनिफिट इन फ्युचर. लक्षात घ्या, ऍसेटमुळे काही ना काही बेनिफिट भविष्यात मिळत असतात. एक्झाम्पल्स: लँड अँड बिल्डिंग, प्लांट अँड मशिनरी, डेटर्स, बिल्स रिसिवेबल, cash, bank balance, etc. are examples of asset. Asset can be divided into two parts: fixed asset, current asset. And current asset is also classified into tangible asset and intangible asset. We will see meaning of fixed asset and current asset in next slides. Fixed asset. Fixed assets are the assets held by business enterprise for long-term use. These assets are not held for resale in normal course of operation. They are also called as non-current asset. म्हणजे जी asset long term use साठी आपण विकत घेतो त्यांना fixed asset असं म्हणतात. नॉर्मल कोर्स ऑफ ऑपरेशन मध्ये ही asset पुन्हा रिसेल केली जात नाही किंवा खरेदी करून पुन्हा विकण्यासाठी ही assets घेतलेली नसतात. यांनाच नॉन करंट ऍसेट असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, लँड अँड बिल्डिंग, प्लांट अँड मशिनरी, फर्निचर अँड फिक्स्चर, व्हेइकल्स एटसेट्रा आर एक्झाम्पल्स ऑफ फिक्स्ड ऍसेट. Fixed asset can be classified into two parts: tangible fixed asset and intangible fixed asset. Tangible fixed asset are the assets which can be seen and touched. For example, land and building, machinery and furniture. म्हणजे जे assets आपण डोळ्यांनी पाहू शकतो, ज्याला आपण स्पर्श करू शकतो, त्याला tangible fixed asset असं म्हणतात. उदाहरणार्थ land and building, machinery etc.
Intangible fixed asset. Intangible fixed asset are the asset which cannot be seen and touched. म्हणजे जी assets आपण पाहू शकत नाही, ज्यांना आपण स्पर्श करू शकत नाही, त्यांना intangible fixed asset असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल गुडविल, पेटंट, ट्रेडमार्क्स, कॉपीराइट etc. म्हणजे गुडविल ॲसेट आहे पण ते आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. कॉपीराइट हा आपला अधिकार असतो, पुस्तक लेखन अधिकार असं म्हणतात, पण ते काही ॲसेट म्हणजे ते हे ॲसेट आपल्याला दिसतंय, आपण टच करू शकतो असं काही नसतं. पेटंट, गुडविल, पेटंट अँड कॉपीराइट याविषयी आपण पुढील नेक्स्ट लेक्चरमध्ये चर्चा करणार आहोत. The another type of asset is a current asset. These are the assets held for short-term purpose and that is not more than one accounting year. एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी ही assets विकत घेतली जात नाहीत किंवा ताब्यात नसतात. These assets are converted into cash during the operating सायकल पिरियड किंवा एका अकाउंटिंग पिरियड मध्ये या ॲसेटचं कन्व्हर्जन कॅश मध्ये केलं जातं. फॉर एक्झाम्पल कॅश बॅलन्स, बँक बॅलन्स, डेटर्स, स्टॉक ऑफ गुड्स etc. These are examples of current asset. आता कॅश बॅलन्स, बँक बॅलन्स ठीक आहे, ही करंट ॲसेटच आहेत, लिक्विड ॲसेट आहेत ही. डेटर्स कडनं आपल्याला काही कालावधीनंतर पैसे येणारे असतात, तसंच म्हणजे त्याचं रूपांतर पैशात होणार असतं म्हणून त्यांना ॲसेट म्हटलंय. आणि तसंच स्टॉक ऑफ गुड्स, जो मालाचा स्टॉक आहे, स्टॉक ऑफ रॉ मटेरियल असेल किंवा स्टॉक ऑफ फिनिश गुड्स आहे, त्याचं कन्व्हर्जन काही कालावधीनंतर पैशात होणार असतं म्हणून ही सगळी करंट ॲसेट्स आहेत. करंट ॲसेट्स which are held in form of cash, which are held for conversion into cash and for consumption in production of goods and rendering services. करंट ॲसेट कशाला म्हणतात, तर जे कॅश फॉर्म मध्ये आपल्या ताब्यात असतात किंवा ज्याचं कन्व्हर्जन कॅश मध्ये होणार असतं किंवा जे प्रोडक्शन ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस मध्ये ज्याचा उपयोग होतो त्याला करंट ॲसेट असं म्हणतात. Current asset can be distinguished as asset can be distinguished as a current asset or fixed asset by applying the following test. Asset डिस्टिंग्विश म्हणजे आपण वेगळे करणं किंवा काय म्हणतात फरक. तर कोणते ॲसेट फिक्स आहे, कोणते ॲसेट करंट ॲसेट आहे, हे आपण कशावरून एका टेस्ट वरनं डिस्टिंग्विश करू शकतो. इज इट कॅश बॅलन्स और बँक बॅलन्स, म्हणजे जे ॲसेट आहे ते कॅश बॅलन्स आहे की बँक बॅलन्स आहे. जर कॅश आणि बँक बॅलन्स असेल इट इज करंट ॲसेट, पण कॅश आणि बँक बॅलन्स नाही तर इट इज फिक्स ॲसेट. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जर पॉझिटिव्ह असेल तर ते करंट ॲसेट आहे, निगेटिव्ह असेल तर फिक्स ॲसेट आहे. सेकंड टेस्ट, इज इट एक्सपेक्टेड टू बी कन्व्हर्टेड इनटू कॅश, त्याचं कन्व्हर्जन कॅश मध्ये होणं अपेक्षित आहे का. जर येस then it is current asset, if no it is fixed asset. Third one, is it expected to be consumed in production of goods and services. लक्षात घ्या हे ॲसेट प्रोडक्शन ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस मध्ये कंझ्युम केलं जातं का किंवा त्याचा उपयोग केला जातो का. आणि जर हो असेल, इफ इट इज पॉझिटिव्ह देन इट इज करंट ॲसेट, अदरवाइज इट विल बी फिक्स ॲसेट. Thank you for the today's session. We will discuss another accounting terminology in next session. For that, we will meet tomorrow. Thank you.